तू आता आमकां दाखवू शकतस ना याच्यामध्ये आणि पब्लिक प्लेस हां. नमस्कार मंडळी. नमस्कार मंडळी. हाय राजकुमार दादा साईडने स्वागत आहे. स्वागत आहे सर्वांचं. तुला सांगितलं. नमस्कार राजकुमार दादा, कुठे आहात दादा? आज थोडंसं प्रश्न वगैरे मला असं वाटायला लागलं की म्हणजे जे माझे आधीचे जे सबस्क्रायबर आहेत म्हणजे यूट्यूब फॅमिली त्यांना थोडंसं म्हणजे त्यांना वाईट वाटते की मी ज्या त्यांच्याशी गप्पा मारायच्या ते होत नाही आहे. त्या मग माझं असं म्हणणं आहे की म्हटलं दुपारचं लाईव्ह आपण अभ्यासासाठी ठेवायचं आणि संध्याकाळचं लाईव्ह गप्पांसाठी, म्हणजे त्यांनाही वाईट वाटणार नाही आणि आपला अभ्यासही होईल. सो आत्ताचं लाईव्ह हे गप्पांचं आहे. सो चला मंडळी लवकरात लवकर जॉईन व्हा कोकणची प्रीती सोबत. हाय आरुषी, हॅलो, हाय. राजकुमार दादा काय करता? अभ्यास करताय तुम्ही? सुनीता ताई काय करताय? प्लीज पटापट. हो ताई बरोबर आहे. हो आरुषी ताई, आज कालपासून मी बघते 2-3 म्हणजे जे रोज यायचे त्यांचं ते दादा असे म्हणायला लागले, ताई वगैरे म्हणायला. राजकुमार दादा आज माझा वाढदिवस आहे. ओह माय गॉड. राजकुमार दादा हॅपी बर्थडे टू यू. आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा हो ईश्वरचरणी प्रार्थना. राजकुमार सांगतायत 32 वर्ष पूर्ण. वाव, कॉंग्रॅच्युलेशन्स दादा. धन्यवाद ताई म्हणतायत. दादा मग आज काय सेलिब्रेशन आहे की नाही? साईड नाही आहे, साईड नाही आहे. निरंजन दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आरुषीताई म्हणते हॅपी बर्थडे दादा. राजकुमार दादा, सुनीता ताई सुद्धा तुम्हाला हॅपी बर्थडे दादा म्हणतायत. आज राजकुमार दादांचा बर्थडे आहे. सो सर्वांनी त्यांना बेस्ट विशेस नक्की द्या. आपल्या कोकणची प्रीती या आपल्या फॅमिलीचे ते मेंबर आहेत. आपली फॅमिली आहे. साईडला ये परी, या साईडला. मी किती वेळा सांगू. निरंजन दादा म्हणते हॅपी बर्थडे. खरंच खूप भारी वाटतंय, खूप मस्त वाटतंय दादा. हॅपी बर्थडे. खूप कोर्टाचा एक्झाम पास झाल्यानंतर पार्टी. येस राजकुमार दादा नक्की. तुम्ही कुठे राहता राजकुमार दादा? मुंबई. आदित्य दादा मॅडम मी आता मध्ये येऊ का वर्गात? हो आदित्य, आज आपल्या वर्गात फक्त गप्पा रंगणार आहेत. दुपारचा आपला क्लास सुरू होणार आहे आणि संध्याकाळच्या आपल्या गप्पा रंगणार आहेत. म्हणजे कोणाला काही नवीन वाटतंय, काय बोलायचं आहे मनातलं, असं आपलं हे लाईव्ह राहणार आहे. दुपारचा अभ्यास आणि संध्याकाळच्या गप्पा, म्हणजे मन पण फ्रेश होईल. अरे वा, आज खूप छान. येस, आज गप्पा पण करायचे आणि दुपारचं अभ्यास पण करायचा. कोणाचं तरी सामान आलं बाई, ट्रक आला भरून. काही नाही, चल बाबा. राजकुमार दादा म्हणतायत खूप काय. हो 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 हो, आता कुठं करणार. अरे वा, खूप छान. येस आदित्य दादा. आदित्य म्हणते मॅडम पण मला आज अभ्यास करायची खूप इच्छा होती. हां, जेव्हा अभ्यास असतो तेव्हा करत नाही आणि अभ्यास घेत नाही तेव्हा अभ्यास करायची इच्छा. पुन्हा चल, पुन्हा चल. ओके राजकुमार दादा चंद्रपूरवरून आहात? इथं करते. चंद्रपूरवरून आहात का? हां चल ये कर. चंद्रपूरवरून. वाव, खूप छान.
करीत तिकडे नको, इथं तिकडे तोंड कर. डोनाल्ड म्हणते त्याचा अभ्यास सुरू केला मॅम. डोनाल्ड ट्रम्प आज अभ्यास नाही आहे, आज गप्पा आहेत. आज नाही झालं मग कर ना पटकन, एवढे करून उठलं असतंय. मॅडम आज वर्गामध्ये प्रेमाच्या गप्पा चालतील का? हो चालतील. आज चालतील, तुमच्या लव्ह स्टोऱ्या चालतील, तुमच्या बायकोचा आणि नवरा बायकोंचा झगडा असेल तेही चालेल, काही सांगा तुम्ही. मनसोक्त गप्पा मारा. आदित्य दादा हसतोय. मॅडम सुदर्शन गायकवाड म्हणतायत हाय. नमस्कार सुदर्शन दादा. पटापट सर्वांनी कमेंट करा, मी लगेच वाचते. ताई तुम्ही कुठे राहता? सुदर्शन दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील. राजकुमार दादा म्हणते चंद्रपूर जिल्ह्यातील माणिकगड पहाडावर जिवती तालुका. ओके, यावं लागेल आम्हाला चंद्रपूरला. आदित्य दादा बायको गेली माहेरी, मी 3 टाइम जेवतोय बाहेर. हो का? वा वा वा. डॉक्टर श्रद्धा बेनोस दियास बेनोस. श्रद्धा आज फक्त गप्पा मारणार आहोत आपण. अभ्यास संध्याकाळच्या गप्पा. कारण जे माझे आधीचे सबस्क्रायबर आहेत यूट्यूब फॅमिली, त्यांना बिचाऱ्यांना मला मिस करतायत. सो गॉडफादर दादा लाईव्ह बघताय का? माझी या प्रीतियाला प्रीत कळेना. गुड मॉर्निंग, गुड नाईट. अंकुश भांगे म्हणतात. ऋषिकेश दादा म्हणतात हाय मॅम. हाय. अरे खुशी, असं नाही करायचं. जाऊ
दोघांनी घरात जाय, थांबा जाय. ताई तुम्ही नेकलेस पॉईंट बघितला आहे का कधी? नाही सुदर्शन दादा, कुठे आहे नेकलेस पॉईंट? डॉक्टर श्रद्धा स्टडी करून दमलीस नाही ग. बाकीचे आहेत त्यांना, जे अगोदरचे आहेत जे लाईव्हला यायचे त्यांना अभ्यासाचं आवडत नाही, मग त्यांच्यासाठी पण काहीतरी करायला पाहिजे ना, जे मला स्टार्टिंगपासून साथ दिली. सो म्हटलं दुपारचा अभ्यास घेऊ आणि संध्याकाळचं असं. हाय गाउटी आइंस्टाइन, हर एक शीशा पत्थर से टूट जाता है, ऐसा शीशा तलाश कर कर जो पत्थर को तोड़ दे. मुश्किल की घड़ियों में खुद को संभाल, इतना हौसला देखकर तेरा मुश्किल आना ही छोड़ दे. जा तिकडनं जाऊन ये, जा परी, जा तिकडे घेऊन तिला. आणि डॉक्टर श्रद्धा म्हणतायत, ऋषिकेश दादा म्हणतोय मालवणची ताई. येस, मी सिंधुदुर्ग मालवण. अंकुश दादा कुठून आहोत हो ताई? मी कोकणातली आहे दादा, कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोण चुरू चुरू बोलतंय? कोण चुरू चुरू बोलतंय? गावठी आईस्टँड चुरू चुरू बोलताय. सुदर्शन दादा, ताई तुमचं लग्न झालं का? हो दादा, हे बघा. आणि मला 2 छोट्या छोट्या मुली आहेत. बी आहे की. कसं आहेस भावा? कसं आहेस भावा? आज आपल्या फक्त गप्पा आहेत, दुपारी आपण अभ्यास करतोय. ऋषिकेश, मालवणची काही बोलना, मालवणची काही बोलना, मालवणी भाषा बोला. माका मालवण, मी कोकणातला असे. ऋषिकेश दादा, मी कोकणातला असे, कोकणची कन्या असे मी. आणि मी कोकण मला खूप आवडता. माझा जन्म, माझं शिक्षण, माझं लग्न कोकणातच झालं. आता मी जम्मू कसं आहे मिस्टरांबरोबर, तर मस्त वाटतं. आता मी मे महिन्यात जातलं. येतलंय तू? लायसन्स दाखव त्यांना. हे बघ लायसन्स, लायसन्स, माय लायसन्स. वाव, ऋषिकेश दादा म्हणते वाव. कित्या बोलला खोया? काय कित्या बोलला खोया? काय गो श्रद्धाताई, काय कित्या बोला खोया? मालवणचं काही बोलणं म्हणजे मालवणची भाषा असं म्हणत होता. बोल खुशी. परी का आला? अभिजित नरवडे म्हणतात हाय. हाय अभिजित दादा, स्वागत आहे. प्लीज पटापटा कमेंट करा. आणि कोकणातला असाच तर नक्की कमेंट करा, जॉईन व्हा. हाय चिन्मय, हाय मॅम, हाय. कसे आहेस भावा? आज गप्पा आहेत, उद्या दुपारी आपलं एका छान विषयावर आपलं लाईव्ह होईल. चांगले चांगले प्रश्न मी तुमच्यासोबत घेऊन येत आहे. चिन्मय, काय करतोस? अभ्यास झाला तुझा? प्लीज पटपट कमेंट करा सर्वांनी. प्लीज कमेंट करा सर्वांनी. मला कोकणातील घावणं खूप आवडतं लो. हो का? कोकणातले घावणे खाऊसाठी ना कोकणात येऊचं लागतं. मग आम्ही कोकणात पाहुणे येले की त्यांना घालतो घावणे. डॉक्टर श्रद्धा, हजबंड आर्मीमध्ये आहेत की? येस, आर्मीमध्येच आहेत श्रद्धाताई. ऐक इकडे बस. चिन्मय दादा बोलतोय, मला थोडीफार कोकणी भाषा येते. हो का? मस्त मस्त, शिकतलय माझ्या लाईव्हवर ना कोकणी भाषा शिकतलय तू.
असं ते वाले अंकल कशी मन धावतया तुझ्याच माग डोलतय तुझ्याच साठी इथं तिथं असं काय दिवशी चिन्मय म्हणते तुम्हाला राहुल कॉलेज मधील सुषमा केनी मॅडम आणि कोळी सर माहीत आहे का? सुषमा केनी मी अंकल विचारू झाला की नाही कोळी सर नाही रे, माझ्या टायमिंगला हे सर वगैरे नव्हते, त्यामुळे मला माहिती नाही केनी मॅडम आणि कोळी सर. सर मी बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीला होते, मॅनेजमेंट साईडला. सो आता टीचर बदलले पण असतील ना. तुला माहिती आहे माझा वर्ग कुठे होता? जी संत राऊळ महाराज कॉलेजची जी लायब्ररी आहे त्याच्या इकडे लायब्ररी आहे आणि राईट साईडला माझा क्लासरूम होता. फिरलास का तू पूर्ण कॉलेज? इट्स ओके. पूर्ण कॉलेज फिरलास का तू? मंडळी पटपट कमेंट करा सर्वांनी. मम्मा मी मंदिरला ॲबसेंट ना. कुठे उत्तर फिरलीस? कुठवर फिरलीस मग आजपर्यंत? मी आजपर्यंत फिरली, लखनौला पहिली गेली, त्यानंतर त्या लखनौवरून नागालँड गेली, लखनौवरून नागालँडवरून मथुरावरून जम्मू. आता ऑगस्टमध्ये पुढच्या वर्षी परत इथून कुठंतरी नव्या ठिकाणी जाणार. यशश्री, हाय यशश्री. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, या डबल टॅप करा. कोकणची प्रीती याला. डॉक्टर शांता, BMSचा काय उपयोग झाला तुला? अगं मला माझा ना बिझनेस स्टार्ट करायचा आहे, पण मिस्टरांच्या ह्याच्यामुळे कुठून मी स्टार्ट करू हे मला काही सुचत नाही आहे. जेव्हा यांची रिटायरमेंट येईल तेव्हा काहीतरी स्वतःचं करायचं. आणि तेव्हा कसं एवढं कोणी म्हणजे ह्याच्यामध्ये एक तर पैशाने परिस्थिती पण नव्हती आणि आर्थिक परिस्थिती नव्हती आणि गाईड नव्हतं कोणाचंही. माझी कमेंट वर गेली. चिन्मय दादा म्हणते माझी कमेंट वर गेली. कुठली चिन्मय? बघते हा मी ॲक्टिव्हिटीमध्ये जाऊन. तुमचं कॉलेज खूप छान आणि मोठं आहे, मला खूप आवडलं. मी 8 दिवस साठी होतो. हा आहे, खूप छान आहे कॉलेज. शिस्त आहे तिथं, शिस्त आहे कॉलेजमध्ये. म्हणजे इकडे तिकडे लेक्चर बंक करून तू फिरू शकत नाही. ID कार्डशिवाय तू एंटर करू शकत नाही, असं होतं पहिल्या टायमिंगला. आता माहिती नाही कसं आहे कॉलेजचं, पण रूल्स अँड रेग्युलेशन खूप चांगले होते. यशस्वीमध्ये आज फक्त गप्पा का? हो ग, बाकीचे जे आहेत त्यांना गप्पा पण मारायच्या असतात. सो मी त्यांना असं वाटतं की प्रीती आता ताईची लाईव्ह मी मिस करतोय आम्ही, ताईने पूर्ण लाईव्ह चेंज केली म्हणून मी ठरवलं की दुपारचा आपण प्रश्न उत्तरांचा करायचा सेशन आणि संध्याकाळचं गप्पा, म्हणजे दोन्ही माणसांना आनंद होईल. आणि ज्यांना अभ्यासा व्यतिरिक्त ज्यांना इथं पण गप्पा मारायला याच्यात ते पण येऊ शकतात. चिन्मय म्हणता म्हणूनच कोकणची पोरं महाराष्ट्रात पहिली येतात. हा कोकण म्हणजे अभ्यासाच्या बाबतीत खूप छान आहे. राजकुमार दादा, विसराव म्हटलं तरी विसरता येत नाही. दिवस येतात जातात पण मन कुठे लागत नाही. पाऊस पडून गेला तरी आठवणीचे आभाळ मोकळे होत नाही. आठवण आली नाही असे कधी झालंच नाही. आठवायला विसरावे लागतं, विसरता मात्र आलंच नाही. वा वा दादा, खूप छान, मस्त लिहिता तुम्ही पण. तुम्ही स्वतःहून लिहिलात का हे?
कुठचं SRM कॉलेज का? हो, यशश्री कुडाळचं संत राऊळ महाराज SRM कॉलेज. रोज रोज नाही तर भांडणं होतात. हां, रोज रोज नाही तर भांडणं होतं. तेच मी म्हणजे दोन्ही एक कॉम्बिनेशन ठेवलं, गप्पा प्लस हे पण अभ्यास पण. डॉक्टर शतम मला पण एकाच ठिकाणी नाही भेटत. पहिली मुंबईला होते, मग जोधपूरला, मग परत मुंबईला, मग हुबळीला, मग शेवट आता गोवाला. श्रद्धाताई आपण भेटायचं का या मे महिन्यात गोव्याला? भेटणार का तू मला? श्रद्धाताई तू भेटणार का मला सांग. काय राजकुमार दादा म्हणतात हो. यशस्वी म्हणते इकडे कधी येणार? मेच्या लास्टला. परी परी तिथं बघून ये जरा जा. अंकल हो गया क्या पूछो. मला पहिली वाटलेली डॉक्टर आहेच. डॉक्टर श्रद्धांना वाटलं मी पहिली डॉक्टर आहे. काय श्रद्धा ताई गरीबाची मस्करी करता होय. मला भेटशील का? यशश्री म्हणते होय. यशश्री तू डॉक्टर श्रद्धाताई आपण भेटूया. पण श्रद्धाताई बोललीच नाही की भेटूया म्हणून. आणि तुमच्या कॉलेजच्या प्रॅक्टिकल लॅब खूप छान आहेत आणि नेटके आहेत. आमच्या इकडे स्वच्छताच नाही आहे कॉलेजमध्ये. हो का? नाही खूप छान आहे आणि तिथला परिसर पण खूप छान आहे. मस्त वाटतं. BIK म्हणतोय हॅलो BIK काय म्हणतोयस भावा? डॉक्टर श्रद्धाताई तेव्हा मी माझ्या घरी असेल बाई रत्नागिरीला. हो का? मग रत्नागिरीलाच येते मी फिरायला. आम्हाला रत्नागिरीला फिरण्यासारखं तेच आहे का? म्हणजे गणपतीपुळे वगैरे. डॉक्टर श्रद्धा 28 मे तारीख दिली आहे मला. ओके ओके श्रद्धाताई कळलं मला. हो माझ्या मुलीचा बर्थडे आहे 29 मे. सचिन दादा तुम्ही कुठचे असं विचारतायत यशश्री ताई. डॉक्टर श्रद्धा म्हणते तू घरी येणार असेल तर ये आमच्याकडे जेवायला. रत्नागिरीला जेवायला येऊ? तो प्रवासच मला लांबचा पडणार आहे. पण आम्ही कुठे रत्नागिरीला जर फिरायला गेलो ना तर श्रद्धा ताई मी तुला भेटून जाईन. हा BIK म्हणा काही म्हणत नाही असंच सपोर्ट करत राहा. हो BIK असा म्हणजे मी आता ह्याचा प्रश्न उत्तराचा का घेतला नाही कारण माझे जे आधीचे सबस्क्रायबर वगैरे आहेत माझं जे पहिलं होतं ते गप्पांचंच सेशन असायचं. परी तिकडे नको जाऊ. गप्पांचंच सेशन असायचं. सो मी काय आणि आता त्यांना असं वाटते की ताईचं लाईव्ह पूर्णपणे चेंज झालं. ताई फक्त अभ्यासच घेते. सो म्हटलं दुपारचा आपण अभ्यास घ्यायचा आणि संध्याकाळचं आपलं हे लाईव्ह. 29 मे बर्थडे. येस परीचा आहे बर्थडे. यशश्री म्हणते नमस्कार प्रेमदादा. नमस्कार प्रेमदादा म्हणतोय. हाय इश्कवाला लव कसा आहेस तू? काही म्हणत नाही असंच फोन कर. ओके इश्कवाला म्हणते यशश्री कशी आहेस? मी मस्त. इश्कवाला लव कसा आहेस तू? ही खुशी असं नाही करायचं. चिन्मय मी किती वाजेपर्यंत घेणार आहात? मला अभ्यास आहे. अर्ध्या तासाने आलं तर चालेल का? हो अभ्यास कर चिन्मय अभ्यास कर. ओके मी अजून 1 तास आहे. ओके इश्कॉल मी मस्त मजेत असतो. अरे तू व्हिडिओ कधी टाकणार आहे सॉंग्सचा तुझ्या? व्हिडिओ ऑडिओ नाही. डॉक्टर श्रद्धा हो न्यू नंबर आल्यावर मेंबर आल्यावर ये नाही तर आधीच यायची. हा न्यू मेंबर आल्यावर येते. यशश्री म्हणते ओके. इश्कॉलर म्हणते असं नाही करायचं तसं नाही करायचं. मग करायचं तर काय? मुलांनी शांत बसायचं. डॉक्टर श्रद्धा पोरांका काय होमवर्क दिलं नाही गो. आज ना मिस्टरांची कोणतरी पोस्टिंग जातात त्याची पार्टी
मग म्हटलं आम्ही काय करायचं, घरात काय खायचं. मग काही लोक जेवणाचं कंटाळू, म्हटलं काहीतरी आम्ही पण घेऊन येऊया. मग मी बटर चिकन घेऊन गेले. बटर चिकन. चिन्मय म्हणतात ओके थांबा जाऊ नका, मी येणार आहे नंतर. अभ्यास करून ये. ओके आहे मी. एक गाणं बनवलंय त्याचं काही बोल इथे टाकतो बघ. हो हो नक्की टाक. आज राजकुमार दादांचा बर्थडे आहे भावा. इश्कवाला आज राजकुमार दादांचा बर्थडे आहे. शिशी खुशी डोंट टच. प्लीज कमेंट करा सर्वांनी आणि लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा. लांब असल्यावर आपली माणसं भेटली की किती भारी वाटतं ना. होय ना गोश्राद्धाताई. आणि तर खरंच इकडे आता मी जम्मू कसं ना म्हणजे सातारा, सांगली, सोलापूर, कुठल्या नाशिक या ठिकाणातली पण माणसं आहेत. पण कोकणातला किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यातला कोण नाही गो. मी एकटाच असे पुऱ्या कॅम्पमध्ये एकटा असं आहे की माका फक्त एक ना लातूरची मैत्रीण भेटली आहे, म्हणजे खूप छान असा. आणि ती माझ्या रवांना मालवणी पण शिकली आणि ती मालवणीच बोलतात माझ्याबरोबर. माका तुमच्याबरोबर येऊचा असा. ओ चला ताई काहीतरी जाऊया, पाणीपुरी खाऊन येऊया असं. म्हणजे भारी बोलते ती, म्हणजे जी बोलत नाही त्यांच्या तोंडात मालवणी ऐकायला खूप भारी वाटतं ना असं. डॉक्टर श्रद्धा म्हणतात एन्जॉय. एक मिनिट. टिका ठेवचा शिकवलंच नाही गो. तिका नाही शिकवचा, नाही शिकव. ठेवचो कसं तो खुशी असं नको करू. कशा आहात डॉक्टर मॅम? मनीष. हाय मनीष, कुठून आहेस तू? स्वागत आहे. इश्कॉल म्हणते आज डायट, टेन्शन, काम सगळं बाजूला ठेवा. आज फक्त खा आणि प्या आणि धमाल करा. बाकी उद्या बघू कुंभारांचे राजकुमार. हॅपी बर्थडे. येस मग अशी आलेले दादा, मग आम्ही त्यांना हॅपी बर्थडे बोललो. अरे इथं आल्यावर ओके गाणं टाक. विलास खांडे म्हणते कुठून बोलत आहात? आपण कुठून बोलता? मग आपण कुठून बोलता? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. प्लीज लाईक करा. हात नको दाखवू. प्लीज लाईक करा मंडळी, प्लीज लाईक करा चॅनलला. अजून किती जणांनी लाईक नाही केलंय बघा. प्लीज लाईक करा. कमेंट मन भावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्यासाठी काय. कमेंट करा मंडळी, चॅनलला जॉईन व्हा.
मला गप्पांमध्ये ना असं सांगायला लय कंटाळा येतो, कमेंट करा कमेंट करा. चल आपण एक गेम खेळूया. काय म्हणतात तो, फनी गेम. इश्कॉलला तुझ्याकडे काहीतरी फनी गेम आहे का, ज्याने सगळ्यांना मजा येईल खेळताना? तुझ्याकडे आहे का कोणता गेम? तिथं जाऊन उभेच राहू जा, ते म्हणजे त्यांना लक्षात येईल की अरे ह्यांचा रवलाचा जा. मन धावतया तुझ्याच माग डोलतया तुझ्याच साठी. कामवाली बाई बनून राहायला कंटाळा येतो ना. अगं काय सांगू, मला तर नुसतं भांडी घासायचं पण लय कंटाळा येतो. कशी काय ना, लग्नाच्या आधीच किती दिवस भारी असतात ना श्रद्धाताई. मस्त आईच्या हातचा खात बसायचं, भांडी फक्त जेवलेला ताट किचन मध्ये नेऊन ठेवायचं, बस आपलं काम संपला. आता पोरं तशी करते. डॉक्टर श्रद्धा म्हणते दे माय दे माय दे माय दे माय दे माय, हे बोल. याची म्हणजे 6 वरून गाणं म्हण. सारे जहां से अच्छा हिंदोस्ता हमारा हमारा, सारे जहां से अच्छा. छ ससा ससा तो ससा. तू हंसती रही किसी और के साथ, मैं चुपचाप तुझे देखता रह गया. तेरी दुनिया में मेरी जगह ना थी, फिर भी तेरा दिल बहता रह गया. ना तू समझती ना मैं कह पाया, ये इश्क दिल में ही रह गया. तू हंसती रही और किसी और के साथ, मैं चुपचाप तुझे देखता रहा. खूप छान, मस्त आहे. डॉक्टर श्रद्धा होय ना, किती मोठी डॉक्टर झाली तरी घरची भांडी घासूक लागतली. काय सांगतलं नाच ना गो. किती आपण खैसरी पोचलो ना, तरी मात्र घरातली कामं खयच्यात बाई सुटणार नाही. राजकुमार दादा आपले परत आले, कारण हे असंच चालायचं. रोज सकाळी कॉलेज उघडायचं, मी माझ्या पुढे पुढे चालायची, ती माझ्या पुढे पुढे चालायची, मी तिच्या मागे मागे चालायचं. तिने एकदाही वळून नाही पाहायचं, तरीही मी नाराज नाही व्हायचं, कारण हे असंच चालायचं. वा वा वा. मंथन सुतार. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी याद, दादा मला एक वहिनी याद. गोरी गोरी पान फुलासारखी छान, दादा मला एक वहिनी याद. खूप छान राजकुमार दादा, तुम्ही पण खूप छान कविता लिहिलात. भारीच ना, मस्त मस्त टॅलेंट आहे तुमच्यात. विकास पालवे म्हणतात पोशा केला का रात्री. डॉक्टर शद म्हणते तुझा बरा हा ना, भांडूक सासू नाही जवळ. सासू नाही गो माझी भांडणार. माझी सासू माझी घराकडे पण माझी सासू भांडणार नाही, आम्ही नाही भांडणार. भांडाक माका जमणार नाही ना, आणि माझी सासू काही नाही जमणार. आदर्श सून असेल या. भूक लागली का, खोटं बोलतो. श्रद्धाताई तुझी सासू भांडता काय? यशश्री म्हणते हॅपी बर्थडे राजकुमार दादा. राजकुमार दादा थँक्स ऑल फ्रेंड्स. यशश्री म्हणते वेलकम दादा. चला यश तू
तू दिसतेस भांडतच नाही ता. तू दिसतेस भांडत. म्हणजे म्हणजे काय ग श्री डॉक्टर श्रद्धा? एक जास्त उपवास केलं वाटतं म्हणून चांगली सासू भेटली. होय होय. मंथन दादा म्हणतेस आदर्श सून पुरस्कार दिला पाहिजे तुम्हाला. येस येस. आपल्याला जर ना एखादी गोष्ट नाही पटली ना तर शांत राहायचं, कारण आर्ग्युमेंटने एकमेकांची किंमत राहत नाही. मेन म्हणजे माझं असं विचार आहे की मी जर आता माझ्या सासूने मला काय बोललं ना तर मी आर्ग्युमेंट करणार, मग मला सासू 2 शब्द आणखी बोलणार, मग 3 शब्द आणखी मी बोलणार. हे भरपूर असं होतं. मला काय वाटतं, तिचं नाही पटलं ना तरी असं पुढे बोलण्यापेक्षा शांत राहिलेलं बरं. नाही ग, आत्या आहे ती माझी, आम्ही सासू सुना नाही, फ्रेंड म्हणून राहते. वाव, असंच राहायला पाहिजे यार. जिंदगीमध्ये काय आहे ना, जिंदगीमध्ये काय आहे, आज आहोत उद्या नाही. सासूला पण यायला पाहिजे आदर्श सून पुरस्कार. हो गया 452 हो गया भैया, ये लीजिए. बाय प्रीतू. काय गो. हाय विकी दादा, नमस्कार. सासूला पण यायला पाहिजे आदर्श सून पुरस्कार. हो हो हो. तू म्हणजे आता लग्न झालंय तुझं, मग भारी. किधर घूम रही है? मैं घुमी घुमी कर रही हूँ, घुमी घुमी. राजकुमार दादा म्हणते कॉलेजमध्ये गेल्यावरती वर्गात बसायची. कॉलेजमध्ये गेल्यावरती वर्गात बसायची. आम्ही तिला खिडकीतून पाहायचो. ती पास व्हायची आणि नापास व्हायचं. आम्ही नापास व्हायचो तरीही नाराज नाही व्हायचं, कारण हे असंच चालायचं. वा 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 वा, भारीच. मन था बताया तुझ्या साग. यतिराज दादा, तुझे फ्रेंड सिंगल आहेत का? का पाहिजे दादा? इथं काय मॅरेज ब्युरो आहे का हा? प्लीज लाईक करा सर्वांनी, चॅनलला जॉईन व्हा. कोकण कन्या राम. हाय शिंतो. हाय शिंतो. हाऊ आर यू शिंतो? इकडनं चल.
जागत राहत तू सपन बघते मन धावत या तुझ्याच माग डोलत या तुझ्याचसाठी. मी रात टाकली. जेवली का ताई? नाही शिंतो, आता जेवायचं थोडं. कॉलेजला गेल्यावर ती वर्गात बसायची. कॉलेजला गेल्यावर ती वर्गात बसायची. आम्ही तिला पाहायचो. लेक्चर चालू असायचं पण लक्ष तिच्यावरच असायचं. ती हसली की दिवस बनायचा आणि ती नाही आली की अटेंडन्स असूनही मन नॉन अटेंडन्स मध्ये जायचं. वा वा वा, इश्कवाला लव. तुला पण चांगले येते की रे, तू पण हुशार पोरगा, टॉपर. न बोलता खूप काही बोलत इथं माझं गरगरायला लागलं वाचता चलता. न बोलता खूप काही बोललं जायचं. तिच्या एका नजरेत सगळं समजायचं. कधी क्रश होतं, कधी लो वाटायचं, पण सांगायची हिंमत कधीच नाही झाली. वा वा वा. साक्षी शॉर्टकट जाते. नको, सरळ चल, थोडे सरळ. आज आईने मासे केलेत. वाव शिंतो, मासे खाणार तू? लय भारी रे पोरा, लय खुश म्हणतात ना, काय म्हणतात ते, लय भाग्यवान आहेस की आईच्या हातचे मासे. मला आठवतं यार, माझी आई पण मासे अशी गरमागरम ना तव्यावर भाजायची आणि भाकरी आणि मासे आणि शेपटी काढला मासा मला आवडायचा, तो मला खायला द्यायची. आणि तो पण गरमागरम. चिकन असू दे, मटन असू दे, काही असू दे, पहिलं सगळं गरमागरम मला द्यायचं. आणि आता मी सगळ्यात शेवटी, म्हणजे नवऱ्याबरोबर असताना मी एक साथच जेवतो आम्ही. आता कॉलेज संपलं, ती निघून गेली, पण आठवणी अजून तिथंच बसले आहे त्या जुन्या बाकावर. वा वा वा. धनल, हिरोईन दिसतेस आज. ओ माय गॉड. अरे मी जरा झोपली माहिती आहे, म्हणजे 15-20 मिनटं डोळे बंद करून न झोपली, तेव्हा मला जरा फ्रेश वाटलं. दुपारी बघितलेलंस ना मी काय वाचत होती. मी काय बोलत होती मलाच कळत नव्हतं माहिती आहे मी काय बोलत होती ते. सो मला फ्रेश वाटतंय. म्हटलं आज हे नाही घ्यायचं, अभ्यास नाही घ्यायचा, रोज संध्याकाळच्या गप्पा आणि दुपारचं अभ्यास. चिकन मटन, हो चिकन मटन खातोय रे धनल. शिंतो म्हणतात पापलेट. शिंतोच्या मम्मीने पापलेट बनवले आहेत. डोळे कसे आहेत आता? मस्त आहेत, मस्त. बरं वाटतंय, जरा थंड वाटतंय. समोर बघून चाल, रस्ता गेला दूर दूर, झाडे दुतर्फा लागली, पसरली वाट भर ही दुतर्फा सावली. डोक्यावर घरी गेली की रात्री झोपताना कापूस गोळे कर आणि डोळ्यांवर ठेव. कापूस गोळे म्हणजे कसले? कापसाचे गोळे ठेवायचे नुसते, त्याने काय होतंय? ननन म्हणते दुधात बुडवून कापूस गोळे डोळ्यावर ठेव. ओके, दुधात बुडवून ठेवायचे का? ओके, चलेगा. दादानी पिझ्झा मागवलं. वा वा वा. हे काय ते, मासे पण खाणार, तू पिझ्झा पण खाणार. हात पकडू नको, पुढे चल. कोणाचे? इकडनं चल ना साईडने. पप्पा एवढ्यात नाही येऊचे आज. ताई जेवण झाले काय? नाही दादा, दिलीप दादा जेवायचं आता. तुम्ही जेवलात का?
नमस्ते. सामने ये कौन आया, दिल में हुई हलचल, देख के बस एक ही झलक, हो गए हम पागल. अरे बातें मुलाकातें, अरे बातें मुलाकातें हम भी तो होगी. भिडे काका कुठे गेले? भिडे काका आज त्यांच्या ऑफिसची पार्टी आहे, सो तिकडे गेलेत. साकली ऑमलेट केली हो का शिंतो? हा देते. तर एक नंबर लाईक डन आहे. थँक्यू दिलीप दादा. टाटा टाटा टाटा. आई मोबाईल आहे, आई येईल आता. ओके ओके, बाय बाय. बोला, कमेंट करा सर्वांनी. टाटा टाटा. आईचा मोबाईल आहे, आई येईल आता. पळा पळा. आईचा मोबाईल हरवला. आणि डोळे दुखतात तर तिखट जरा कमी खा. ओके. नाही रे, तिखट आम्ही कमीच खातो, समजलं का? तिखट खूप कमी खातो बाबा. चॅनल बोलते आणि ओके. प्लीज कमेंट करा बाकीच्यांनी. हे बघ. तुझा एक मिनिट, मी लेग पीस घेते. उत्तम दादा म्हणतात श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. उत्तम दादा. धन म्हणते बाकी जरा गोष्ट सांगा सैनिकांची. कोणती तरी ऑपरेशन सिंदूर चालू होतं तेव्हा काय कळलं तुझ्या लाईफमध्ये, काय स्थिती होती तेव्हा सांग. ओके. राजकुमारमध्ये काही दिवसांनी त्यांचं लग्न व्हायचं, तरी पण आम्हाला माहीत नसायचं. थोड्या दिवसांनी त्यांनी माहेर म्हणून यायचं.
सोबत एक बाळ असायचं, त्यांनी आम्हाला मामा म्हणायचं, तरी आम्ही नाराज नाही व्हायचं, कारण हे असंच चालायचं. वा वा वा, लाईक डन. लाईव्ह संपलं का? नाही नाही, येते मी लाईव्हला. वाचली कमेंट तुझी. मी जरासं खात होती म्हणूनच कॅमेरा ऑफ केलेला, नाही तर माझ्या पोटात दुखेल. ऑपरेशन सिंदूरचं बोलतोयस ना, ते सांगेन मी. त्याच्यावरती एक पूर्ण छान लाईव्ह असं घेईन, ते नक्की सांगेन तुला. मी गेल्या वर्षी झालेलं ना ते, मी इथंच होती आणि खूप सगळं डोळे भरून पाहिलंय. त्यामुळे असं यावेळी वाटते, यावेळी काय असेल मे महिन्यात. आणि माझ्या ॲनिव्हर्सरी दिवशी सगळं घडलेलं आहे, सुरुवात झाली. कळलं का? ॲनिव्हर्सरी दिवशी चोरून नाही खायचं, 4 चौघात वाटायचं असतं. एक तीळ 7 जणांनी वाटून खावा. हो का? इथं तीळ नाहीये. कधी सांगेल? याच महिन्यात. हा, आधी विचारते मिस्टरांना की असे जे एक्सपिरियन्स असते तर सांगायला काही हरकत नाही आहे, असं मला तर वाटतंय. पण नक्की सांगेन मी, त्याचा एक लॉंग व्हिडिओ पण बनवेन आणि त्याच्यानंतर लाईव्ह सेशन घेईन. मन तर भरून यायचं, पण नाही आता. मन तर भरून यायचं, पण नाही आता. नाही असं करायचं, तिला पाहून सोडून द्यायचं आणि दुसरीकडे पाहायचं. वा वा वा, मी लिहिलेली कविता आहे. वा दादा, राजकुमार दादा, खरंच खूप छान लिहिलात. खूप मस्त, खूप मस्त लिहिलात खरंच. व्हिडिओ नका लाईव्ह घे, आमचे प्रश्न असतील त्यावेळी ते उत्तर दे लाईव्हला तू. ओके, चालेल मग. मी नक्कीच यावर एक लाईव्ह घेईन. ओके. आणि ते लाईव्ह मी सगळ्यांना म्हणजे असं आधीच सांगेन की या दिवशी मी हे लाईव्ह घेते. अक्षरशः म्हणजे तुम्ही म्हणाला, अरे बापरे, ताईने हे पण बघितलंय, वाटत नाही. तनल बोलते, उद्या येणार का तू बड्डेला? कुणाच्या बड्डेला? तनल, कोणाचा बड्डे आहे उद्या? आज राजकुमार दादांचा बड्डे आहे धनल. महात्मा ज्योतिबा फुले यांची हॅपी बर्थडे आहे. ओके, तू बोललेलास ना उद्या आपण काहीतरी दुपारी करूया. ठीक आहे, आपण उद्या ना त्यांच्यावरचेच मी प्रश्न तयार करते. ओके, सगळे त्यांच्या याच्यावर. आणि नंतर लास्टला आपण तुमचे म्हणजे तुम्हाला काय काय माहिती असेल ते सांगायची उद्याच्या लाईव्हला. ओके, काय म्हणतोय? उद्या रात्री तू ऑपरेशन सुरू सांग की. बघते सांगते काय ते तुला. तुला पुस्तक पण दाखवते थांब. जी आता मुलांची पुस्तकं आहेत ना, आता प्रांजलची कुठे गेलं? हे बघ, एक मिनिट दाखवते मी तुला. प्रत्येक पुस्तकाच्या ना लास्टला हे बघ, नाही चिन्मय, नाही संपल्यात. हे बघ, हे कम्प्युटरचं बुक आहे प्रांजलचं, लाईव्ह वायर म्हणून. आणि हे बघ, त्याचं पाठचं ऑपरेशन सिंदूर, म्हणजे एक चॅप्टर पण दिलाय वाटतं यावेळी पुस्तकात. पण हे प्रत्येक बुकचं ना
असं हे दिले बघ. आणि आर्मी स्कूलच आहे ना, आर्मी स्कूल असल्यामुळे कदाचित दिलं असेल. बाकी सिव्हिलमध्ये दिलंय तसं की काय माहिती नाही मला. संपलंय की काय? ऑपरेशन 2 चालू आहे अजून की संपलंय ग? अरे कुठं संपते ऑपरेशन? ऑपरेशन संपतच नाही. आपल्याला काही माहिती नसते म्हणून, नाही तर खूप काय काय चालू असतं. वा भारी. धनल म्हणतोय. सुरेश दादा म्हणतायत हाय नमस्कार. नमस्कार सुरेश दादा, कसे आहात तुम्ही? धनल म्हणते दूध गरम घे ताई हळद टाकून. हो धनल तसंच करते. अरे इथं ना कसं 2-4 दिवस ना पाऊस पाऊस पाऊस, आज म्हणजे सकाळी पाऊस, दुपारी ऊन, परत संध्याकाळी पाऊस, असं. त्यामुळे ना वेदर चेंज झालंय. जेवण झालं का ओ पाहुणे? नाही हो सुरेश दादा, तुम्ही जेवलात का? जेवण काय बनवलं आहे आज? सिंपल. जण म्हणते रात्री चणे खा, पाणी पिऊ नको त्यावर. ओके, मग सर्दी कमी होते का? करायला पाहिजे मग. सध्या इथं म्हणजे ना फॅनची पण गरज नाहीये, असं थंड वातावरण आहे ना. घरात उलट जास्त थंडी लागते. बाहेर एवढी थंडी लागत नाही, पण घरात जास्त थंडी लागते. धनल म्हणतोय इथं ऊन आग ओकते. होय ना, कदाचित पाऊस लवकर पडेल वाटते यावर्षी. मे महिन्यातच पडेल बघ. मी जेव्हा मुंबईत येईल तेव्हा मला वाटतं पाऊसच असणार आहे. नमो शेतकरी योजना मला मिळते म्हणून त्याचे उत्तर मी सांगितले. लाडकी बहीण योजना माझ्या पत्नीला मिळते म्हणून मी त्याचे उत्तर सांगितले. माझी पत्नी अंगणवाडी सेविका आहे म्हणून मी लेक लाडकी योजनेचं उत्तर सांगितलं. वाव दादा, खरंच खूप छान, खूप छान, खूप छान. खरंच म्हणजे तुम्हाला सगळ्या योजना माहिती आहेत आणि ह्या योजनांवरच प्रश्न जास्त येतात. धनमध्ये या वर्षी दुष्काळ आहे. नाही रे, पाऊस पडणार या वर्षी. आमच्या कोकणात तर भरपूर पडतो बघ. ज्ञानेश्वर शिंदेमध्ये या वर्षी दुष्काळ नाही, परंतु ऑक्टोबरमध्ये पाऊस पडणार नाही. ओके ओके ओके, ज्ञानेश्वर दादा सांगतायत. धनमध्ये कोणत्या योजना माहीत आहे सांगा लिस्ट. योजना कोणत्या माहीत आहे सांगा लिस्ट. धनल तुम्हाला विचारतोय राजकुमार दादा, तुम्हाला कोणकोणत्या योजना माहीत आहेत त्यांच्या लिस्ट सांगा. दुष्काळ आहे बघ. मन धावत दुष्काळ आहे. चिन्मय म्हणते आमच्या इकडे एकदा का जोराचा पाऊस पडला तर तुडूम जातं सगळं. येस, कोल्हापूर. आणि एकदा तर कोल्हापूरला कसला पूर आलेला भावा, है ना. आणि ह्याला पण काय ते सिंधुदुर्गात पण पाऊस कसला पडतो यार. ज्ञानेश्वर दादा म्हणते सरकारने फुकटच्या सर्व योजना बंद कराव्या. प्रामाणिकपणे माझं मत व्यक्त करतो. मी एक छोटा शेतकरी आहे. ओ दादा, त्या पण नेमक्या थोडक्यात ठेवल्यात आणि त्या पण सर्वांनाच भेटतं असं नाही. कोणाला भेटतंय कोणाला नाही. धनल बोलते तू जरा काश्मीरी भाषा बोल ना जरा. अरे नाही रे, मला खरंच येत. इकडे डोंगरी भाषा चालते, काश्मीरी नाही, डोंगरी भाषा, पण मला नाही येत. माझा फक्त घरात मालवणी चाललेला असता. पोरा पण माझी मालवणी बोलतात. म्हटलं पोरांका सांगले मालवणी विसरायची नाही, खडे जाया तुम्ही. चिन्मय म्हणते हो 2019ला पंचगंगेचे पाणी आमच्या गल्लीत शिरलं होतं. हा, सगळीकडे ते शिरलेलं. बापरे, कसं कसं झालेलं ना. धनल म्हणते थोडे शब्द सांग ना त्यातले. नाही येत, एकही शब्द मला त्यातला येत नाही. मला कशी म्हणजे ते बोलतात तेच मला काही समजत नाही, माहिती आहे. मला तर हिंदीमधले ना जे अंक असतात ना
की 93, 92, 95। मग भी विचारते भैया इंग्लिश में तो बोलो, मुझे समझ में नहीं आता हिंदी, क्या बोल रहे हो। का आलं परी? सोहम साळवी, हाय सोहम दादा, कसा आहेस तू? स्वागत आहे। मालवणी भाषा खूप सुंदर आहे। हो ज्ञानेश्वर दादा, खूप सुंदर आहे आणि बोलात गेलं ना की लय भारी वाटतं। चिन्मय दादा म्हणते आमच्या इकडे घावण्याला आंबोळी किंवा डोसा म्हणतात। आंबोली नाही, आंबोळी, ळ ळ ळ। घावणे नाहीये ते, त्याला आंबोळी। आणि घावणे कशाचे असतात माहिती आहे? घावणे असतात तांदळाचे, नुसते तांदूळ भिजवून मिक्सरला लावायचं आणि ते भिडं असतं ना गोल, त्याच्यावर फक्त ओतायचं तेल लावून। धनर म्हणते 99, हा 99। तर ते एक वेळ कळतं, पण 95 हे पण कळतं, पण मध्ये नाही कळत काय ते। वैभव म्हणतो हाय वैभव दादा, नमस्कार, स्वागत आहे। राजकुमार दादा म्हणते महाराष्ट्रात सर्वात जास्त तापमान असलेला जिल्हा आमचा जिल्हा चंद्रपूर। किती टेम्परेचर आहे दादा? वैभव दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे। सर्वात जास्त तापमान नागपूरचं आहे। हाय, नाशिकला पण तेवढीच गरमी असते ना वैभव दादा? वैभव म्हणते सर्वात जास्त तापमान नागपूरचं आहे, पण नाशिकला पण तेवढंच असतं ना। चिन्मय म्हणते माझा आणि हिंदीचा 36चा आकडा आहे। मला आवडायची हिंदी, पण अंक नाही शिकले ना हिंदीमध्ये। तुम्ही कुठून आहात? मी कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्हा। तर थँक्यू मंडळी, आता मी लाईव्ह संपवते। जर जमलं तर आता नाही, उद्या दुपारी। आणि राजकुमार दादा, उद्या आपण ज्योतिराव फुले यांच्याबद्दल आपण डिस्कशन करणार आहोत। डिस्कशन म्हणजे त्यांच्यावरच मी प्रश्न घेणार आहे, म्हणजे त्यांची पूर्ण कार्य आपल्याला समजेल। ओके। वैभव दादा म्हणतात आम्ही मराठवाडा, बोला की थोडं। दादा 1 तास होऊन गेला। चिन्मय दादा म्हणते माझं संस्कृत खूप छान आहे, मला 10वीला संस्कृतमध्ये 99 पडले होते। आई शपथ, 99? मला 85 पडलेले संस्कृतमध्ये 10वीला, मला 85 पडलेले। 150 म्हणजे किती? 150, 150, 150, 150। आई गेली बाहेर। हा, तू मासे खातोय का शिंतो? वैभव दादा म्हणते अरे काही होतं, थोडं वेळ बोला तर। अरे काही नाही होत, थोडा वेळ बोला तर। ओके, अजून 5-10 मिनिटं बोलूया, बोला। राजकुमार दादा म्हणते चंद्रपूर तापमान 48 जाते, बापरे। इथं जम्मूला पण तसंच, आता नाही पण जून जुलै ऑगस्ट भयंकर गरमी। कोहली आउट झालात। ओके, मॅच चालू आहे का? शिंतो म्हणते पिझ्झा खातो। खावा शिंतो, पिझ्झा खा रे बाबा। मन धावतया तुझ्याच माग, डोलतया तुझ्याच साठी। चिन्मय संस्कृत पंडित आहे, कृपया त्याला ही पदवी द्या। येस, पंडित चिन्मय कुठून कसे आहात तुम्ही? कुशल भाटकर, हाय कुशल, मी तुझा चष्मा चोरणार। अजूनपर्यंत चोरला नाही आहेस तू, तुला नाही भेटणार, तुला टुकटुक। वैभव दादा मला टुकटुक चॅटिंग। वैभव दादा मराठवाडा छान की कोकण सांगा बरं? सगळं छान आहे, मराठवाडा पण खूप छान आहे, कोकण पण छान आहे, हे सगळं मिळून तर आपला महाराष्ट्र राज्य छान बनलंय। चिन्मय म्हणते कोकणची माणसं साधी भोळी, मनात त्यांच्या भरली शाळी। कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, मनात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या मनात भरली शहाळी।
चिन्मय म्हणते नको मला पंडित म्हणू नका, कारण मी चिकन बिकन खातो वडून. कोल्हापूरचा हाय गड्या मी. तांबडा पांढरा रस्सा. तुला काय पाहिजे खुशी? हा ठेव जा मग. चपाती मग घे जा त्यातली एक. एलियन आहेत का ते? हाय विजयराव दादा. रक्त नाही का त्यांच्या शरीरात? लाईक नंबर 14 ताई. श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई डिनर झाल्या तयार झाला का ताई? हो दादा आता जेवायचं आहे. एलियन आहेत का ते? कोण? विजय दादा म्हणते हे जम्मू कोकण गर्ल, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं योग कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु कोण? सांगा सांगा कोणाला येते तर. होय नॉनव्हेज आहे मी प्युअर. अरे कोकणातली आणि कोकणातली लोक आणि कोल्हापुरातली लोक सेम. चिकनावर ताव मारतात. ज्यांच्या शरीरात शहाळी आहेत ते ग रक्त नाही का? ओके. शिंदू म्हणते पाऊस आला. पाऊस आला का तिकडं? वैभव दादा पण आमच्या भागात पाऊस खूप कमी होतो, त्यामुळे शेती पण करणं अवघड आहे इकडे. बापरे. हा का? टाईट अंधार ताई अंधार झाला. वैभव दादा महात्मा फुले. विजय दादा म्हणते सुपर सिंगिंग ताई, ऑलरेडी आय एम इन कोकण. ओके सुपर सिंगिंग. चिन्मय म्हणते मी तर मागच्या वर्षी 5 ते 6 वेळा आलो आहे कोकणात. एकदा कुडाळला आलो होतो, नंतर ट्रिपला आलो होतो, खवळे महागणपतीला पण आलो होतो मी. वा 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 वा. ये ये अजून पण ये. आंबोलीला गेलास का? हिरण्यकेशीला वगैरे? विजय दादा म्हणते आय एम साऊथ इंडियन, मी पण प्युअर नॉन व्हेजिटेरियन. दादा चिकन बरोबर खीर पण खातात. हो ना विजय दादा. प्लीज लाईक करा सर्वांनी. लाईक तर मात्र कोणीच करत नाहीये, असं का? त्यांच्या काळजात भरली शहाळी, उंची म्हाडांची जवळून मापवा. तुझी आई तुला ओरडते का फोनसाठी? शिंतू म्हणतोय नाही, माझा नवरा पण नाही मला ओरडत. चला मंडळी आता मला भूक लागली आहे, मी जेवते. ओके उद्या शिंतो विजय दादा चिन्मय उद्या सांगते मी तुला 1:15 वाजता नक्की आहे. उद्या आपण महात्मा फुले यांच्या वर सगळे प्रश्न घेणार आहोत. स्पेशल महात्मा फुले पुण्यतिथी. आंबोलीच्या धबधब्यात आणि सावडाव धबधब्यात मी भिजलो आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का महाराष्ट्रातलं काचेचं पूल कुठे आहे? याला वैभववाडीला. कधी गेलात का? ये सब कुछ हजम नहीं है. मला वकडा फिश सोबत मिल्क घेतला, लकीली काही नाही झाला. शिंतो तुझा नवरा नाही ताई, तुझे मिस्टर कुठे आहेत असं आन्सर दिलंस तर मी त्याचा आन्सर देईन. प्रश्न केला असतं नवरा कुठं हाय असं नाही. एक रिस्पेक्ट पाहिजे. बाकीचे पण सगळे करतात रिस्पेक्ट. चिन्मय म्हणते ओके मला वेळ मिळाला तर नक्की येईन. ओके चिन्मय. एकेरी नाव मारणे आपण एक रिस्पेक्ट द्यायची असते. इथं मी तुला पण रिस्पेक्ट देते, मग तू समोरून रिस्पेक्ट द्यायला पाहिजे की नाही? मगाशी पण मी तेच बोलले. तुला मजा येते ती गोष्ट वेगळी आहे, पण एक रिस्पेक्ट पाहिजे, समजलं? विजय दादा मी आपला फुल फॅमिलीला प्रेम पूर्वक श्री स्वामी समर्थ. दादा आणि आपला
फुल फॅमिलीला प्रेमपूर्वक श्री स्वामी समर्थ. थँक्यू दादा. श्री स्वामी समर्थ. जेवलाच विजय दादा तुम्ही? श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ट्रॅव्हलिंग टू अक्कलकोट सेकंड टाइम दिस मंथ ऑन माय वे. वाव, तुम्ही खरंच खूप लकी आहात. खूप छान आवाज आहे मॅडम तुमचा. थँक्यू दादा. चिन्मय. चला मंडळी, आता मी येते. विजय दादा म्हणतायत वन थिंग, इफ यू गिव्ह रिस्पेक्ट यू विल गेट रिस्पेक्ट. येस विजय दादा, मला सांगा, मी तुम्हाला कधी एकेरी नावाने कधी हाक मारली तर प्रत्येकाला मी ना म्हणजे धनलला मी बोलते धनल म्हणून, पण बाकी सगळ्यांना मी किंवा चिन्मयला दोघांना फक्त मी त्यांचं म्हणजे हाय चिन्मय असं बोलते, पण बाकीच्यांना मी सगळ्यांना असं एक रिस्पेक्ट देऊन हाक मारते. सो मला पण असं वाटतं की अरे तुझा नवरा कुठे गेला, हे नाही, तुझे मिस्टर कुठे गेले असं विचारलं असतं तर मी उत्तर दिलं असतं. ओके, तुला मजा येते ह्यात मला काय हे नाही आहे. अजून आहे तुका तसंच असतं त्या तू अजून आहे. चला मंडळी, बाय बाय. विजय दादा नेवर खूप रिस्पेक्टने बोलतात. आय एम हॅपी टू बी पार्ट ऑफ युअर लाईव्ह ऑलवेज अँड येस ऑफ कोर्स युअर सॉन्ग स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं यो कोकण. चिन्मय म्हणते बरं मॅडम, तुम्हाला खूप भूक लागली आहे, जावा जेवायला. येस, आता मी जाते जेवायला. बाय चिन्मय, उद्या ये तुला टाइम भेटला तर. बाय बाय एव्हरीवन. गुड नाईट, स्वीट ड्रीम.